सिंह राशी, तुम्हाला जर दूरचा प्रवास करायच्या योजना असतील तर त्या पूर्ण होतील, किंवा जर प्रवासाच्या दृष्टीनं परदेशातून विजा वगैरेच्या दृष्टीने तुम्ही वाट बघत असाल तर ती कामं नक्की होतील। या दृष्टीनं तुमचे नातेवाईक आणि मित्रमंडळी या दोघांचंही सहकार्य चांगलं मिळेल। तुम्हाला जर स्वतःला पायाला काही त्रास असेल तर तो वाढू शकतो, किंवा त्वचा दोष असतील तर वाढू शकतो। यावेळी औषध पाणी घेताना जरा काळजी घ्यावी, कारण औषधाची रिॲक्शन होण्याची शक्यता आहे। यावेळी रागावर जरा नियंत्रण ठेवा, नाहीतर त्याचा विपरीत परिणाम होईल। नवीन काही गोष्टी करण्याचे तुमच्या जर योजना असतील तर त्या पूर्ण होतील। नवीन समजा स्थावर मालमत्ता किंवा फ्लॅट वगैरे खरेदी करायची असेल तर ती होऊ शकेल।